हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि आज आपल्याकडे इंटिग्रेशनमध्ये टाईप्स चालू होतात. फर्स्ट टाईप आहे इंटिग्रेशन बाय सबस्टिट्यूशन. याच्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन, रॅशनलायझेशन आणि डायरेक्ट फॉर्म्युल्यांवरून इंटिग्रेशन हा पार्ट पाहिलेला आहे. आज आपल्याला ट्रिगोनोमेट्रिक फंक्शनमधील या इंटिग्रेशनमध्ये फर्स्ट टाईप जो आहे तो टाईप पाहायचा आहे. इंटिग्रेशन बाय सबस्टिट्यूशन. लक्षात घ्या, सबस्टिट्यूशन मध्ये तुम्हाला फार बेसिक पॉईंट आहे. लक्षात घ्या, सबस्टिट्यूशन पॉईंट तुम्हाला समजला. पहिला पॉईंट समजला की पुढे त्याच्यावर एकावर एक असे पॉईंट चालू होतात, टाइप्स चालू होतात आणि त्या टाइप्स आपल्याला अभ्यास करायचा आहे. म्हणून फर्स्ट पॉईंट जो आहे तो अतिशय सुंदर समजून घ्या. ओके, तर हे बघा, काही मी तुम्हाला प्रूफ्स देणार आहे. छोटी 4-5 प्रूफ आहेत, 4 प्रूफ्स आहेत. किती आपल्याला इथं फॉर्म्युल्यांमध्ये आपण कन्सिडर केले सेक एक्स, टॅन एक्स चे जे काय प्रूफ आहेत त्याचे फॉर्म्युले आहेत ते आपण फॉर्म्युले म्हणून बघतोय. पण ते फॉर्म्युले कसे आले हे आपल्याला प्रूफ म्हणूनही विचारू शकतील, एक्झाम्पलमध्ये प्रूफमध्येही विचारू शकतील, त्याच्यावर छोटंसं एक्झाम्पल विचारू शकतील, किंवा आपल्याला नेहमी रेग्युलर फॉर्म्युले स्टडी करायला मिळतील. ओके, तर आपण स्टार्ट करूया. लेट अस स्टार्ट द व्हिडिओ दॅट इज इंटिग्रेशन. फर्स्ट प्रूफ काय बघा, प्रूव्ह दॅट असा क्वेश्चन असतो. प्रूव्ह दॅट इंटिग्रेशन sec x इक्वल टू इंटिग्रेशन tan x dx इक्वल टू log sec x प्लस c असा तरी क्वेश्चन विचारतील, किंवा नुसतं इंटिग्रेशन sec x tan x dx विचारतील. इंटिग्रेशन tan x dx म्हणजे की नुसतं असं एवढं मांडायचं नाही, लॉग ऑफ इंटिग्रेशन tan x लॉग ऑफ sec x मांडायचं नाही आहे. आपल्याला तेवढा मार्क्स मिळत नाहीये. तर हे प्रूव्ह करायचं आहे. प्रूव्ह दॅट, आणि सबस्टिट्यूशन मेथडमध्ये पहिले एक्झाम्पल म्हणून येतील, प्रूव्ह दॅट म्हणून येईल, काहीही विचारू शकतील. त्यामुळे आपण तयारीत राहायला पाहिजे. आता बघा, LHS मी घेऊन मी RHS दाखवणार आहे. लुक हियर, LHS tan of x dx. आता मला सांगा, टॅनचा फॉर्म्युला तुम्हाला माहिती आता मी लिहिला होता. टॅन मीन्स साइन बाय कॉस. साइन एक्स बाय कॉस एक्स हा टॅनचा जुना फॉर्म्युला आपल्याला माहित आहे. अगदी ओल्ड फॉर्म्युला, जुना अगदी. लक्षात घ्या. आता इथं या ठिकाणी आपण काय करणार आहे, सबस्टिट्यूशन करणार. तर सबस्टिट्यूशन मेथड म्हणजे काय, तर सबस्टिट्यूशन याचा अर्थ अशा फंक्शनला सबस्टिट्यूट करा, अशा फंक्शनला सबस्टिट्यूट करा की जेणेकरून त्याचं डेरिव्हेटिव्ह तिथं कुठेतरी दिसलं पाहिजे. अशा फंक्शनला सबस्टिट्यूट करा की त्याचं डेरिव्हेटिव्ह घेतलं की दिसलं पाहिजे तिथं, म्हणजे क्लिअर दिसलं पाहिजे, स्पष्ट दिसलं पाहिजे, उलट सुलट करून नाही चालणार. मग इथं मी जर cos x ला टी पुट आउट केलो, पुट cos x इक्वल टू टी जर मी म्हटलो, cos x ला जर मी टी जर का म्हटलो, तर लक्षात घ्या इथं cos x ला मी जेव्हा टी म्हणेन, लक्षात आहे का बघा, cos x ला मी काय म्हणेन, टी म्हणेन, तेव्हा त्याचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं आहे मला, डिफरन्शिएट with respect to x, that is minus sin x, आणि t चं डेरिव्हेटिव्ह dt बाय dx. लक्षात घ्या, जसं y चं डेरिव्हेटिव्ह dy बाय dx, तसं t चं डेरिव्हेटिव्ह dt बाय dx, बिकॉज विथ रिस्पेक्ट टू x. आता मला सांगा, आपल्याला sin x dx ची व्हॅल्यू पाहिजे, म्हणजे हे dx इकडे घ्यायचं का, sin x ला 2 dx पाहिजे आहे, आणि हा मायनस तिकडे नको, मायनस तिकडे घेऊन जाऊ. म्हणजे काय येईल, sin x dx इक्वल टू मायनस dt. ही तुम्हाला एक सबस्टिट्यूशन मिळाली आणि ही दुसरी सबस्टिट्यूशन. अशा 2 सबस्टिट्यूशन तुम्हाला मिळाल्या. त्या सबस्टिट्यूशन तिथे मी करणार आहे. ते कसं बघा, इक्वल टू इंटिग्रेशन sin x dx ला मला ठेवायचं आहे dt, मायनस dt तर बाजूला ठेवतो, इंटू, आणि हा 1 अपॉन इथे t ठेवायचा आहे म्हणजे 1 अपॉन t झाला. समजते का बघा, sin x dx ला मी मायनस dt पुट आउट केलो, आणि 1 अपॉन cos x ला मी म्हणजे cos x ला t पुट आउट केलो, 1 अपॉन t झालं. हा मायनस इथे नको आहे, बाजूला काढतो. मायनस
इंटिग्रेशन 1/t dt. बघा लक्ष द्या, काहीही अवघड नाही, व्हेरी सिंपल, अतिशय सोपं झालं बघा. आता साइन एक्स dx ला मायनस dt सबस्टिट्यूशन केला आणि कॉस एक्स ला t सपोज केला 1/t dt, आणि मग हा फॉर्म्युला इथे बसला बघा. हे बघा, ह्या फॉर्म्युल्यावर जास्त भर द्या. इंटिग्रेशन 1/x dx इक्वल log of x. 1/x dx असेल log of x, 1/t dt काय असणार आहे? log of t मायनस log of t प्लस c. आणि मग आता बघा t ची व्हॅल्यू इस तरह ठेवून द्यायची. मग t ची व्हॅल्यू काय झाली बघा, हे मायनस log of cos of x ची व्हॅल्यू आहे. पण हा जो मायनस जो आहे तो अजून आन्सर नाही दिला आपल्याला बघा. हा जो मायनस जो आहे तो मायनस एकटाच नसून तो 1 असू शकतो शेजारी, त्याच्या कन्सिडर करू शकतो. तो रेशो लॉगच्या रूल प्रमाणे कोइफिशियंटचा नंबर इंडेक्सला जातो. कोइफिशियंटचा नंबर कुठे जातो? इंडेक्सला जातो. या रूल प्रमाणे मी काय करतोय, तर हा जो कोइफिशियंट आहे त्या कोइफिशियंटला इंडेक्सवर लिहितो. लॉग ऑफ cos of x raised to -1 dx, बिकॉज इथे इंटू असतो. हा जो -1 आहे तो इंटू असतो, तो तिथे लॉगच्या रूल प्रमाणे इंडेक्सला. आणि हा खाली जर आला तर तो आपण असं लिहू शकतो, लॉग ऑफ मायनस इंडेक्स जर प्लस करायचं असेल तर 1/cos of x dx प्लस c 1/cos x. आणि मग ही मायनसचा प्लस झाला, लक्षात घ्या, -1चा +1 झाला आणि 1/cos means sec of x plus c is the answer. बघा बरं तुमचं प्रूफ आलं का? इज द RHS. ही तुमची RHS आहे का बघा, log of sec x plus c. समजलं? हे पहिलं प्रूफ आहे, म्हणजे याच्यात इन सबस्टिट्यूशन मेथड. प्रूफ म्हणून विचारते, छानच आहे. नाही जरी विचारता, हा आपल्याला फॉर्म्युला म्हणून त्याचा यूज झाला. बघा फॉर्म्युला झाला इंटिग्रेशन ऑफ tan of x log of sec of x plus c. समजलं? हे झालं पहिलं प्रूफ किंवा पहिलं एक्झाम्पल. दुसरं प्रूफ म्हणून मी देतो, प्रूव्ह दॅट इंटिग्रेशन cot of x dx equal to log of sin of x plus c. हा फॉर्म्युला किंवा हे आपल्याला प्रूफ करायचं आहे. बघूया आपण कसं प्रूफ आहे ते, कशा पद्धतीने प्रूफ करायचं. तर मग अशीच आपण टॅनची व्हॅल्यू साइन बाय कॉस ठेवली होती, तशीच आपण आता काय ठेवणार आहे, कॉटची व्हॅल्यू. हे बघा, इक्वल टू कॉट ऑफ एक्स मीन्स कॉस ऑफ एक्स डिवाइड बाय साइन ऑफ एक्स डीएक्स. ओके, ही एलएचएस आपण घेतली. इक्वल टू सबस्टिट्यूशन करूया, पुट साइन एक्स इक्वल टू टी. साइनलाच का सबस्टिट्यूट करायचं, तर साइनचं डेरिव्हेटिव्ह घेतलं, डी बाय डी एक्स ऑफ साइन एक्स इज कॉस एक्स. आणि याला म्हणून करायचं मग डिफरन्शिएट with respect to x, that is the cos x dt by dx. dx इकडे घ्या, cos x dx equal to dt. ही एक सबस्टिट्यूशन मिळाली, इथं ठेवायचं. cos x dx equal to dt मिळाला, तुम्हाला बाजूला ठेवा cos x dx. आणि हा 1/t sin x च्या ठिकाणी t ठेवायचा आहे. सो फॉर्म्युला 1/t चा पुन्हा तोच फॉर्म्युला, log of t plus c. t ची व्हॅल्यू जी आहे ती t ची पुन्हा सबस्टिट्यूट माघारी करा, log of sin of x plus c. बघा बरं, तुमची RHS आली का, छोटासा अतिशय छोटीशी प्रूफ आहे बघा, log of sin of x plus c.
दुसरं प्रूफ समजलं आणि संपलं सुद्धा. लक्षात आलं का? बघा, काही अवघड नाही. साइन एक्सला टी सपोज करा, त्याचं डेरिव्हेटिव्ह घ्या, dx लेखणार dt, इथं टी ठेवा, इथं dt ठेवा, 1/t चा फॉर्म्युला म्हणजे 1/x चा फॉर्म्युला तुमच्यासमोर आहेच. ओके. थर्ड प्रूफ, इंटिग्रेशन ऑफ sec x dx इक्वल टू log ऑफ sec x प्लस tan x प्लस हे आपल्याला प्रूफ करायचं आहे. थर्ड प्रूफ. आता इथे बघितलं आपण ना, याची जर बघितली ना आपण मित्रांनो, तर इंटिग्रेशन ऑफ सेक ऑफ एक्स dx आहे, पण आपल्याकडे इथं जे प्रूफ मध्ये सेक एक्स प्लस टॅन एक्स आहे ते दिसतच नाही. म्हणजे तुम्हाला लक्षात घ्या, इथं ऍडजस्टमेंट करावी लागणार आहे. आणि हीच स्टेप ऍडजस्टमेंटची महत्वाची आहे प्रूफमध्ये. अलग लक्षात, या प्रूफमध्ये ही स्टेप अतिशय महत्वाची आहे. म्हणजे कशी ऍडजस्टमेंट करायची बघा, हा सेक एक्स तसा ठेवा आणि आपल्याला सेक एक्स प्लस टॅन एक्स एक्स्ट्रा घ्यावं लागेल, इंटू घेतलं तेच आपल्याला डिवाइड करावं लागेल. हे कोण सांगितलं करायचं असं? हे तर प्रूफ मध्ये सांगितले. आणि ते प्रूफ जे आहे ते आपल्याला डायरेक्शन देतं की तुम्हाला काय करायला पाहिजे, किती कुठली टर्म ऍडजस्ट करायला पाहिजे, हे तुम्हाला प्रूफ देत आहे. लक्षात आलं का तुमच्या? तर बाळांनो, हे बघा, सेक एक्स आणि टॅन एक्स जो आहे तो मी ऍडजस्ट केलेला आहे. तो काय केलेला आहे? ऍडजस्ट केलेला आहे. ओके. तर आता बघा पुढे. तर मित्रांनो, या सेक एक्स प्लस टॅन एक्स, सेक एक्स प्लस टॅन एक्स जो आहे तो मी ऍडजस्ट केलेला आहे. आता काय करतो बघा, ह्या सेक एक्स ने मल्टिप्लाय करा, सेक स्क्वेअर एक्स प्लस सेक एक्स टॅन एक्स. सेक इंटू सेक, सेक स्क्वेअर एक्स, सेक इंटू टॅन एक्स, सेक एक्स टॅन एक्स डिवायडेड बाय सेक एक्स प्लस टॅन एक्स dx. हे असं तुमचा फॉर्म्युला तयार झाला. ओके. आता याला डिनॉमिनेटरला टी सपोज करायचं. डिनॉमिनेटरला काय सपोज करायचं? टी सपोज करायचं. पुट, बघा, सबस्टिट्यूशन मेथड आहे. पुट सेक एक्स प्लस टॅन एक्स इक्वल टू टी. ही सबस्टिट्यूशन आपले आहे. डिफरन्शिएट with respect to x, derivative of sec x is sec x tan x. डेरिव्हेटिव्हचा फॉर्म्युला लक्षात घ्या, d by dx of sec x is sec x tan x. आणि लक्षात घ्या, इंटिग्रेशन ऑफ sec x tan x is sec x. उलट सुलट असतं एकमेकाच्या, दोघे एकमेकाच्या उलटेच आहेत. डेरिव्हेटिव्ह sec x tan x, इंटिग्रेशन sec x, असं उलट सुलट असतं. म्हणून दोन्हीची फॉर्म्युले परफेक्ट, हा डेरिव्हेटिव्हचा, हा इंटिग्रेशनचा, असं लक्षात ठेवा. सेक टॅन एक्सचं डेरिव्हेटिव्ह सेक स्क्वेअर एक्स आणि हा dt बाय dx. dx इकडे ट्रान्सफर करा, सेक एक्स टॅन एक्स प्लस सेक स्क्वेअर एक्स आहे तसंच द्यायचं इंटू dx इक्वल टू dt. ही एक सबस्टिट्यूशन तुम्हाला मिळालेली आहे, ही एक सबस्टिट्यूशन तुमच्याकडे आहे. दोन सबस्टिट्यूशन ठेवायचे तिथं वर एक्झाम्पल मध्ये. आणि छोटं एक्झाम्पल तयार होतं बघा, इंटिग्रेशन. काय तयार होते? इंटिग्रेशन सेक स्क्वेअर एक्स प्लस सेक एक्स टॅन एक्स dx. हे बघा, सेक स्क्वेअर एक्स प्लस सेक एक्स टॅन एक्स dx म्हणजे dt. या सगळ्याच्या ठिकाणी dt ठेवणार आहे इंटू 1/t. टी का त्याला टी ठेवायचं. समजलं बघा, सबस्टिट्यूशन लक्षात आले. आणि मग लॉग ऑफ ह्याचा फॉर्म्युला, लॉग ऑफ टी प्लस सी. झालं बघा. टीच्या ठिकाणी सबस्टिट्यूशन करायची. टी कशाला सबस्टिट्यूट केलं आपण? टॅन एक्स प्लस सेक एक्स प्लस टॅन एक्सला सबस्टिट्यूट केलं, तिथं व्हॅल्यू ठेवायची आणि ती काय मिळणार बघा, इक्वल टू लॉग ऑफ हीच व्हॅल्यू आपण सपोज केली सेक एक्स प्लस टॅन एक्सला टी सपोज केलं प्लस सी. बरोबर, हे तुमचं RHS आलं का? RHS लॉग ऑफ सेक एक्स प्लस टॅन एक्स. सबस्टिट्यूशन मेथड फार सोपी.
पण बेसिक आहे, ही आली तर पुढे पुढे तुम्हाला जमणार आहे. पुढे बरेच गोष्टी आहेत इंटिग्रेशनमध्ये, फार मोठा चॅप्टर आहे आणि बऱ्याच गोष्टी तुम्हाला इथे स्टडी करायच्या आहेत, लक्षात घ्या. आणि ही इंटिग्रेशनचा हा पुढचं तिसरं प्रूफ, थर्ड प्रूफ समजलं बा. आणि तुम्हाला काय ऍडजस्टमेंट करायची आहे हे प्रूफच सांगते, RHS सांगते की काय ऍडजस्टमेंट करायचे तुम्हाला इथं. तर sec x प्लस tan x मल्टिप्लाय डिवाइड करायचं. आता हे झालं थर्ड प्रूफ. आता फोर्थ प्रूफ आहे बघा. फोर्थ प्रूफ इंटिग्रेशन cosec x dx इक्वल टू log ऑफ cosec x मायनस cot x प्लस c. बरोबर आता सांगितल्याप्रमाणेच आहे. तुम्हाला ते काय सबस्टिट्यूट करायचं, काय ऍडजस्टमेंट करायचे ते सांगते बघा. LHS घेतली की तुम्हाला काय यायला पाहिजे, cosec x मायनस cot x म्हणजे त्याने न्यूमरेटरला हे मल्टिप्लाय करायला पाहिजे, डिवाइड करायला पाहिजे. बघा बरं तेच आता मला सांगता जाईल. सेम LHS इक्वल टू LHS त्यानंच डिवाइड करायचं, त्यानं मल्टिप्लाय करायचं, त्यानंच मल्टिप्लाय करायचं. कसं ठरवलं, कसं ओळखलं, इथं ओळखलं. cosec x मायनस cot x, cosec x मायनस cot x लक्षात घ्या. cosec x मायनस cot x ने न्यूमरेटरला मल्टिप्लाय करायचं, डिनॉमिनेटर मल्टिप्लाय. आता पुढे करायचं, मल्टिप्लाय करायचं. cosec स्क्वेअर x मायनस cosec x cot x डिवाइड cosec x मायनस cot x dx. सबस्टिट्यूशन ह्यालाच करायची, कारण ह्याचं डेरिव्हेटिव्ह घेतले न्यूमरेटर मिळणार आहे. पुट cosec x मायनस cot x इक्वल टू t. सेम आहे, सेम लक्षात घ्या. डिफरन्शिएट with respect to x, derivative cosec x is minus cosec x cot x मायनस, फक्त डेरिव्हेटिव्हचे फरक गेले लक्षात घ्या. आता इंटिग्रेशन जरी असला तरी डेरिव्हेटिव्ह यालाच पाहिजे. cot x चं डेरिव्हेटिव्ह मायनस cosec स्क्वेअर x dt बाय dx. मायनस मायनस प्लस होणार, तो पहिला येणार प्लस आल्यामुळे cosec स्क्वेअर x मायनस मायनस प्लस, मायनस हा पुढे लिहितो cosec x cot x dx इक्वल टू dt. therefore इक्वल टू इंटिग्रेशन cosec स्क्वेअर x cot x dx ला मी dt पुट आउट करतो, 1 अपॉन t इक्वल टू लॉग ऑफ t प्लस c आणि मग t च्या ठिकाणी लॉग ऑफ cosec x मायनस cot x प्लस c इक्वल टू RHS. प्रूफ झालं का बघा बरं, तुमचं प्रूफ आहे. 4 प्रूफ लक्षात घ्या. 4 प्रूफ्स हे अतिशय इम्पॉर्टंट आहेत, अतिशय महत्त्वाचे आहेत आणि ते आपल्याला जमली पाहिजेत, लक्षात घ्या. ही जर 4 प्रूफ जमले असतील तर आणखीन पुढे याच्यात पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सबस्टिट्यूशन मेथडवरची एक्झाम्पल्स मी सांगतो आहे. ही 4 प्रूफचा एक व्हिडिओ इथंच थांबवतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांच्या मध्ये शेअर करा आणि स्टडी करा, लिहून काढा. ओके, थँक्यू.